नमस्कार, लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत। मी मयुरी कुंभार, पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी। आमच्या आदरणीय वहिनी शालिनीताई विखे पाटील यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो। अण्णासाहेब देखील या ठिकाणी आहेत, अण्णासाहेबांचे अतिशय मनपूर्वक मी आभार मानतो। या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे गाव आमच्या विखे पाटील साहेबांचं गाव आहे, त्यामुळे भूमिपुत्राच्या गावामध्ये आमच्या स्वागताकरता आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो। ही महाजनादेश यात्रा 5 वर्षात आपण जे काम केलं ते जनतेपर्यंत पोहोचवायचं आणि जनतेचा आशीर्वाद हा पुन्हा घ्यायचा, याकरता ही यात्रा आपण काढली आहे। आणि म्हणून आपण जे स्वागत केलंय, केवळ स्वागत नको, आपला आशीर्वादही पाहिजे। सांगा, आपला आशीर्वाद आहे का? आपला आशीर्वाद आहे का? आपला जनादेश आहे का? आपला आशीर्वाद मोदीजींना आहे का? आपला आशीर्वाद मला आहे का? आपला आशीर्वाद विखे पाटील साहेबांना आहे का? आपला आशीर्वाद राम शिंदेना आहे का? आपला आशीर्वाद कोल्हेताईंना आहे का? आपला आशीर्वाद सुजय विखेंना आहे का? आपला आशीर्वाद मला आहे का? मग आपला आशीर्वाद आज जनादेश समजून आम्ही मुंबईला जातो, त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर भाजपा महायुतीचा झेंडा लावतो आणि पुन्हा एका लोणीमध्ये आपले आशीर्वाद खड्या करता येतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। आपण लोणीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांचं अतिशय उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलेलं आहे। त्यामुळे आपल्या सर्वांचं मनापासून आभार। आदरणीय वहिनी शालिनीताई विखे पाटील यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो। अण्णासाहेब देखील या ठिकाणी आहेत, अण्णासाहेबांचे अतिशय मनपूर्वक मी आभार मानतो। या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे गाव आमच्या विखे पाटील साहेबांचं गाव आहे, त्यामुळे भूमिपुत्राच्या गावामध्ये आमच्या स्वागताकरता आपण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो। ही महाजनादेश यात्रा 5 वर्षात आपण जे काम केलं ते जनतेपर्यंत पोहोचवायचं आणि जनतेचा आशीर्वाद हा पुन्हा घ्यायचा, याकरता ही यात्रा आपण काढली आहे। आणि म्हणून आपण जे स्वागत केलंय, केवळ स्वागत नको, आपला आशीर्वादही पाहिजे। सांगा, आपला आशीर्वाद आहे का? आपला आशीर्वाद आहे का? आपला जनादेश आहे का? आपला आशीर्वाद मोदीजींना आहे का? आपला आशीर्वाद मला आहे का? आपला आशीर्वाद विखे पाटील साहेबांना आहे का? आपला आशीर्वाद राम शिंदेना आहे का? आपला आशीर्वाद कोल्हेताईंना आहे का? आपला आशीर्वाद सुजय विखेंना आहे का? आपला आशीर्वाद मला आहे का? मग आपला आशीर्वाद आज जनादेश समजून आम्ही मुंबईला जातो, त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेवर भाजपा महायुतीचा झेंडा लावतो आणि पुन्हा एका लोणीमध्ये आपले आशीर्वाद खड्या करता येतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। यात्रेसाठी
लोणीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांचा अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा मनापासून आभार. मनापासून